गेट एव्हरीथिंग चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेलवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज आपण खोकला व कफ यासाठी अत्यंत गुणकारी उपाय पाहणार आहोत. मित्रांनो, यासाठी आपल्याला दोन घटक लागणार आहेत, ते म्हणजे हळद आणि मध. मध तुम्हाला बाजारात सहज उपलब्ध होईल. हळदही प्रत्येकाच्या घरात असते. हळद स्वयंपाकात प्रत्येक ठिकाणी वापरली जाते. रंग चव देण्यासाठी नव्हे तर आरोग्यवर्धक अशी ही हळद प्रत्येकानं वापरायलाच पाहिजे. जगातील उत्पादनापैकी 80% उत्पादन हे भारतात होतं. हळदीमध्ये सोडियम, लोह, जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व B2, पोटॅशियम, फॉस्फरस, कॅल्शियम, प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं. हळदीचा उपयोग रक्त शुद्ध करण्यासाठी मोठ्या प्रमाणात केला जातो. अनेक औषधांमध्ये हळद सोबत वापरली जाते. चेहऱ्याला गोर करण्यासाठी, वय कमी होण्यासाठी किंवा टाईप 2चा जर डायबिटीज लोकांना टाळायचा असेल तर हळदीचे सेवन अत्यंत आवश्यक आहे. हा झाला पहिला घटक. आता आपल्याला दुसरा घटक लागणार आहे, तो म्हणजे मध. मध पृथ्वीवरील सर्वात जुनी वस्तू. मधामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी, सी, आयर्न, कॅल्शियम, सोडियम, फॉस्फेट, आयोडीन असे भरपूर प्रमाणात घटक आहेत. जे व्यक्ती रोज मध सेवन करतात त्यांची रोगांशी लढण्याची क्षमता जास्त असते. कफ आणि दमा यासाठी रामबाण म्हणून मध वापरलं जातं. बीपी नॉर्मल होण्यासाठी देखील मधाचा उपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो. मधाचे भरपूर फायदे आहेत. मध जे लोक खातात त्यांची त्वचा चांगली राहते आणि मधामुळे आपल्याला अनेक गोष्टी मिळतात. जरी अशा गोष्टी असल्या तरी आज आपण कफ कमी करण्यासाठी मधाचा उपयोग कसा करता येईल, ह्या दोन घटक कसे वापरायचे ते पाहणार आहोत. मित्रांनो, रेसिपी किंवा पद्धत अशी आहे, साधारणतः अर्धा चमचा मध घ्या. तुम्ही जास्तही घेऊ शकतात, मात्र अर्धा चमचा माणसाच्या कोणीही व्यक्ती सहज खाऊ शकेल अशा पद्धतीने अर्धा चमचा मध घ्या. मोठा चमचा असावा असं काही नाही, पण मोठा चमचा वापरला तर तुम्हाला ते मिक्स करण्यासाठी सोपं जाईल. त्याचप्रमाणे ह्या अर्धा चमचा मधामध्ये तुम्हाला अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि ती मिक्स करायची आहे चांगल्या प्रकारे. अर्धा चमचा म्हणजे खूप मोठा चमचा भरून घ्यावा असं नाही, तर साधारणतः अशा पद्धतीने अर्धा चमचा घ्या आणि तो मिक्स करा. हे दोन्ही तुम्हाला चांगल्या प्रकारे मिक्स करायचे. तर हे चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आणि हे तुम्हाला वापरायचे. तर तुम्ही हळदीचं प्रमाण कमी ठेवलं तरी चालतं, कारण हळद खाताना बऱ्याच जणांना ते उघरट किंवा वेगळ्या चवीची लागते. हे मिश्रण दिवसभरात 3 वेळा घ्या. तुमचा जो कफ आहे तो पूर्णपणे जळून जाईल, नष्ट होईल, खोकला कमी होऊन जाईल आणि यामुळे तुम्ही नेहमीपेक्षा जास्त तरुण दिसाल. जोपर्यंत खोकला आहे तोपर्यंत तुम्ही दिवसात 3दा घ्या. इतर वेळी जर तुम्हाला घ्यायचं असेल तर दिवसात तुम्ही 1दा वापरू शकता. याचा रिझल्ट खूप चांगला आहे. मित्रांनो, तुम्ही करून पहा. थोड्याच वेळात तुमचा खोकला किंवा घशाची खरखर थांबून जाईल. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.